नमस्कार मित्रांनो, मी अक्षय नेरुरकर मालवणी विरान बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा। आज बऱ्याच दिवसांनी मला वेळ मिळालो हा व्हिडिओ करू आणि मी आता असे पेंडरूच्या अलीकडे असे पुढे आपल्या पेंडरू मिळतला इकडे या साईडला कट्टा समोर आणि मी आता जाते कुडाळला थोडासा माझा गाडीचा सर्व्हिसिंगचा काम आहे आणि ही माझी गाडी आहे मागे आधी। तर मित्रांनो ही माझी गाडी आहे आणि गाडीचं बाकी काहीच काम नाही, पण दर 5000 किलोमीटरला मी सर्व्हिसिंग करते गाडीचा आणि ह्यावेळी थोडासा लेट झाला, जरा 32000 किलोमीटर बहुतेक रनिंग झाला गाडीचा आणि बघूया किती झाला आता। 32000 किलोमीटर रनिंग झाला। मी दर 5000 किलोमीटरला सर्व्हिसिंग करते गाडीचा आणि त्यामुळे काहीच काम येत नाही गाडी, म्हणजे व्यवस्थित गाडी राहता। जर वेळोच्या वेळी जर तुम्ही सर्व्हिसिंग केलास तर गाडी काय काम देत नाही। तर मित्रांनो मी आता एकटोच असल्यामुळे तुमका दाखवू शकले नाही मी ज्या कुठल्या मार्गे येईल काय तर सगळाच, कारण कॅरी करूक जमत नाही, कॅमेरा आणि गाडी दोन्ही ॲडजस्ट होत नाही व्यवस्थित। आज सगळेच मित्र माझ्या कामात असल्यामुळे मला एकटोच यायचा लागला आणि इलय मी कट्टा मार्गेच इलय आणि कट्टा क्रॉस केलं आहे आणि त्याच्यानंतर पुढे पेंडरूच्या अलीकडे जरा थांबलो आहे शूट करूसाठी, तुमका दाखवसाठीच की मी कुठे चाललं आहे काय। आता आपण नेक्स्ट इथून काळशा मार्गे नेरूरपार मार्गे कुडाळला जातलो, तर तिथून मी तुमका दाखवते कुठे कुठे आपण जातलो आणि पुढे काय काय करतलो होता। आजचा व्हिडिओ कसं झालो काय तर तुम्ही मला सगळं कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडलं तर तुमका लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। मित्रांनो आपण आता पेंडूर गावामध्ये येलो आणि ह्यो जो गेट दिसता आपल्या समोर तो श्रीदेव वेताळदेवी सातेरी प्रसन्न असं लिहिलेला वरती आणि इकडनं ह्यो जो रस्तो गेलो तो सातेरी वेताळ मंदिराकडे जाता आणि सातेरी मंदिर त्याच्या गेटच्या समोर ह्या आपल्याला दिसतं तर सातेरी मंदिर। तर इकडे दर वर्षाचा जो मांड असता त्यावेळी रोज गर्दी भरपूर भरलेली असता एकदम भन्नाट आणि दरवर्षी आम्ही येतो मांडाक। तर नेक्स्ट टाइम जेव्हा मांड असतात तेव्हा मी तुमका त्याचं शूट करून दाखवीन व्हिडिओ की मांड कसं असता तो। मित्रांनो सिंधुदुर्गातल्या एस-टी चालू झाल्या आहेत, ते एस-टी बघूनच जरा थोडासा बरा वाटला, म्हणजे लॉकडाऊन उठल्याचं फील झालं जरा। तसं पण लॉकडाऊन उठलाच 10 वाजेपर्यंत, आता काय प्रॉब्लेम नाही आणि एस-टी बघितल्यावर थोडासा कॉलेजच्या वगैरे आठवणी येतात। तर ह्यो जो ट्रॅक्टर ज्या दिशेने येतात ती मालवणात गेलो आहे तो रोड आणि इकडे गेलो आहे ह्यो कुडाळात गेलो आहे, म्हणजे आपण आता कट्ट्यावरून इलो तो रोड। आता मी आता काळशात असे आणि काळशातनं लेफ्ट साईडला आपल्या कुडाळमध्ये आणि राईट साईडला आपण मालवणात जातो। मालवणात जाताना पण मध्ये आपल्या चौक्या लागतात, जरा पुढे गेल्यानंतर चौक्या लागतात आणि चौक्यातून परत असंच एक फाटो मिळतं आपल्याला जो लेफ्ट साईडला मालवणात जातं आणि राईट साईडला परत आपल्या कट्ट्यावर घेऊन येतात रस्तो। तर त्या ठिकाणी पुढे भाजीवाले बसतात तर त्यांच्याकडे पण आपण जरा बघूया भाजीवाले कसे काय आहेत ते। कुडाळ साईडला जाताना आपण इकडे नेरूरपारच्या ब्रिजच्या अगोदर भाजीवाले आपल्याला दिसतात, तिकडे आपण बघूया भाजी कशी आहे ती। इकडे दोडके ठेवलेली आहेत, मके ठेवलेले आहेत, भाजीची केळी आहेत ठेवलेली, शेंगे, वाली, मिरची, भरपूर काय काय भाजी आहे। ताजी आहे ना एकदम काकी? रोज असतात दिवसभर? सकाळी 8:30 घेतो आम्ही, संध्याकाळी 7:30 जातात। ओके ओके, इकडच्यात ना तुम्ही गावातले? पुढे पण आपण बघूया भाजीवाले इकडे पण काकडी वगैरे घेऊन बसली आहेत। ही आपली लाल भाजी ना? दोडकी कशी? तुम्ही पण संध्याकाळपर्यंत असतास ना? ओके, मी कुडाळत जातले, येताना मग घेऊ आपण भाजी। मित्रांनो मी आता ह्या रस्त्याने इलाय, समोर दिसतात रस्तो आपल्याला आणि ह्यो जो रिक्षा स्टँड दिसता, रिक्षा स्टँड कडून आतमध्ये जो रस्तो गेलो तो कलेश्वर मंदिरकडे जाता, जो आमचा मूळ दैवत आहे।
कलेश्वर मंदिर तिकडे आमचं मूळ घर होतं आणि आम्ही नंतर मग दुसऱ्या ठिकाणी म्हणजे मालवणला गेलो. मालवणला त्यानंतर तिथून विरणीवर गेलो. तर आणि ह्यो रस्तो जाता ह्यो कुडाळला जाता. तर कधी इलास या रस्त्याक तर नेरूळच्या कलेश्वर मंदिराक पण भेट द्या. मस्त मंदिर आहे. आपण बहुतेक मी सोमवारी तिकडे जातलं आहे तेव्हाची पण शूट करून मी तुमका टाकीन की मंदिर कसं आता. सो मित्रांनो, मी आता खूप वेळ थांबत मध्ये थांबत बऱ्याच वेळानंतर मी आता फ्युचरिस्टिक बजाज कुडाळच्या शोरूमच्या इकडे येईल आहे. त्या शोरूममध्ये मला यायचा होता. जो समोर जो रोड गेलो तो गोव्यात गेलो, मुंबई गोवा हायवे हा. आणि मागे जो रोड गेलो तो मुंबईत गेलो. म्हणजे पुढे कणकवली कसाल या साईडला सगळं मिळतं आणि इकडे सावंतवाडी कुडाळ. आता मी सध्या कुडाळत आहे आणि ह्याच्या पुढे सावंतवाडी, पुढे झाराप वगैरे मार्गे गोव्यात जाऊ शकतो. तर आता आपण ह्या शोरूममध्ये गाडी देतलो. सकाळी मी ज्यावेळी सुटलेलं आहे घराकडनं तेव्हा मी बघत होते, ढग बघत होते, तर वातावरण कायच नव्हतं पावसाचं. पण आता बरंच वेळ झालं पाऊस चालू आहे बाहेर. आणि मी गाडी इकडे टाकलं आहे कामाक. तर ते बोलले की 3 वाजेपर्यंत तुझी गाडी होईल. मग म्हटलं मी समीरला बोलवलं आहे, मावशीच्या मुलाक. खूप वेळ पाऊस पडत होता त्याच्यामुळे बाहेर पडाक मिळत नव्हता. आणि आता समीर इलो आम्हाला नेऊ घराकडे. आता मी घराकडे जातलं आहे, तिकडे थोडं जेवतलं आहे, आराम करतलं आहे. आणि 3-3:30 वाजता परत मी रिटर्न या शोरूममध्ये येतलं आहे. तर आता आम्ही मागे बघताच तुम्ही मुंबई गोवा हायवेवर असो आम्ही. मी आता पोचलो आहे घरी, मावशीच्या घरी येईल आहे मी आता. आणि आत्ताच हातपाय धुवून जरा बाहेर येईल आहे फक्त. हे आमचं समीरा आणि मावशी जेवण करता. मावशी काय केलं जेवण? डाळ भात आणि वाटाण्याची उसळ, भात, भाकरी. तर आता मी जेवलोय दुपारी आणि तितक्यातच मला फोन येलो. आता मी पुढच्या कामाक माझ्या जात आहे आणि मागे मावशी टाटा. आणि हे समीरचे मित्र प्रशांत आणि ऋषिकेश ना.
हे कणकवलीचे मित्र ते त्याच्याबरोबर सावंतवाडीत जाऊसाठी इल्यात. आता आम्ही सगळेजण जातो तिकडे आणि समीर, मी आणि ऋषिकेश आणि प्रशांत आम्ही जातो आता तिकडे पुढे. चल मावशी बाय. मित्रांनो आता 5:45 वाजले आहेत संध्याकाळचे आणि मी इलेलं आहे सकाळी जवळपास 10-10:30 वाजता इलेलं आहे. तर आता 5:45 वाजले आणि मी आता घरी जाऊन निघतो आहे. एवढं वेळ लागलो माका भरपूर आणि गाडीचं काम झाला. ही गाडी आहे इकडे खाली आणि मी आता निघतो आहे घराकडे जाऊ. आता आपण जाताना शूट करूया, बाकीचं नंतर मग घरी गेल्यावर करूया. मित्रांनो ह्यो तुमका दिसता तो नेरूळचो ब्रिज हा. इकडे मस्तपैकी पाणी आहे खाली. आणि गाडी तर आपली काय रेडी झालेली आहे. ओके, सर्व्हिसिंग झाला. आता थोडी स्मूथ पळाक लागली एकदम. धुवून चकाचक एकदम दिल्याने त्यांनी. बिल काय थोडाच झाला, जास्त नाही झाला. सो मित्रांनो आज मी खूपच दमलं आहे, त्यामुळे देवळात मला काय जाऊक मिळालं नाही. कलेश्वराच्या तुमका दर्शन काय दाखवक मला मिळालं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुडाळातच माझा वेळ गेलो आणि आत्ता मी रिटर्न घरात जाते. आता जर मी इथून गेलो आहे आणि जर शूटिंग केलं आहे तर तो तुमका दिसायची पण नाही. आणि आत्ता काळोख पडतलो, थोड्याच वेळात काळोख पडतलो. आता जवळजवळ 6:45 वाजले आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. तुमचा व्हिडिओ कसं वाटलो तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा. जर कोण आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि लवकरच आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.